देव आणि संकटाचा विनाश करणारा म्हणून आपल्या बाप्पाची ओळख आहे. हिंदू धर्मात कोणत्याही कार्यक्रमाची किंवा पूजेची सुरुवात ही गणेश पूजनापासूनच होते. एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात किंवा व्यवसायाची सुरुवात घरगुती समारंभात सर्वप्रथम गणरायाला नमन केले जाते. गणपतीचे अनेक अवतार आहेत. त्यापैकी अष्टविनायक हे तर सगळ्या भाविकांचं श्रद्धास्थान. तसं बघायला गेलं तर गणेश चतुर्थी हा सण सगळीकडेच होतो, परंतु गणेश चतुर्थीच्या निमित्ताने गोव्याला वेगळे महत्त्व मिळते. दरवर्षी गोव्यामध्ये गणेशोत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा होतो. त्याचमुळे गोवेकरांचाही गणेश चतुर्थी हा प्रमुख सण म्हणणं वावगं ठरणार नाही. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत गोव्यातील एका ऐतिहासिक गणेश मंदिरात. हे मंदिर उत्तर गोव्यातील पोंडा या शहरातील असून या मंदिराची ओळख गोपाळ गणेश मंदिर अशी आहे. या गणपती बाप्पांची दुसरी ओळख नवसाला पावणारा गणपती अशी देखील आहे. या गणपती बाप्पांकडे बोललेले सगळे नवस पूर्ण होतात हे आख्यायिका सांगते. पवित्र स्थळांबद्दल स्थानिकांशी बोललो असता त्यांनी एक आख्यायिका सांगितली. ती अशी: एक मेंढपाळ मुलगा त्याच्या गुरांसोबत रोजच्या मार्गाने गणपतीच्या दगडी मूर्तीला अडखळला. कालांतराने त्या मूर्तीची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. भारतीय पौराणिक कथांमध्ये गोपालकाला गाई-गुरं गोपाळ भगवान श्रीकृष्णाचा अवतार म्हणून चित्रित केले आहेत. म्हणूनच या मंदिराला गोपाळ गणपती मंदिर असे म्हणतात. गणेश चतुर्थीचा 10 दिवसाचा मान ज्यांना मूर्ती सापडली त्यांच्याच घराण्याला दिला जातो. त्याच्या सामान्य स्थापत्य परंपरेचं पालन करताना मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या उजवीकडे दीपस्तंभ दिसून येतो. या मंदिराचे बांधकाम हे स्पायर एक शास्त्रीय डिझाईनप्रमाणे केले आहे. गोव्याचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत श्री दयानंद बांदोडकर यांनी 24 एप्रिल 1966 रोजी हे मंदिर बांधले असून